मालवणी कांदे थोर. काऊ देणं नाही राई शपथ. काय रे? अरे होय होय, अरे देते तुझे पैसे, देते सगळे देते. उद्या सकाळी 10 वाजता देतोय. अरे अरे हगाक बसलंय, जरा थांब तरी. असं काय करतं? उद्या सकाळी 10 वाजता देतोय. हा देतोय. ओके. हा Several days later. हॅलो. हा चला चला, देते देते ना रे. मग काय खरंच असं आहे रे. अरे पैसे कधी देत? अरे देते उद्या, नक्की देते. उद्या 10 वाजता ना. आई शपथ तुका घराकडे आणून देते पैसे. हा अरे माका पैशाची खूप गरज आहे. दे बाबा काय करून. देते देते उद्या सकाळी 10 वाजता नक्कीच देते. हा वाटच बघ तू. हा म्हणजे तो बघ हाक मारतात. अरे यार काय तुझे पैसे मी उद्या सकाळी 10 वाजता देते. नाही म्हणायचं नाही, पैशाक नाही म्हणायचं नाही. तुझे हात मग पैसे देते मी उद्या सकाळी देते. नाहून तयार राहायचं. हा चल. ए मॅक गाडी जाऊ. हा चल मग. थँक्यू. Several months later. हो आता खैसून येता. शी व्हायचं मग काय ते नाक्यावर सोडवाय. अरे नाक्यावर सोडूक सांगलेलं आहे. जरा उत्तर हे पोकी. पैसे कधी घेतले माहिती? अरे तुझ्याकडेच हे होते हो. पैसे घेऊनच हे होतं. खयत पाकिट फ्रिजर रावला. आमचं फ्रिजर येतच होते. तुझ्याकडेच हे होतं. आता आत्ताच्या आत्ता पैसे होईल. उद्या देते सकाळी. कधी देतो पैसे? कधी देतो रे? उद्या देते रे. कधी देतो? कधी देतो पैसे? देते उद्या देते रे. कधी कधी किती दिवस फोनवर. ताबा ताबा विमान. Run. हे बघ. Guess who's back? Still doing that shit, Andre? Oh, for sure. Yeah. Check me out. It's still Dre Day, AK. Though I've grown a lot, can't keep it home a lot. Cause when I frequent the spots that I'm known to rock, you hear the bass from the truck when I'm on the block.